शनैश्वर शिक्षण संकुल, माडखोल, सावंतवाडी। ऍडमिशन ओपन। व्हीपी कॉलेज ऑफ फार्मसी, माडखोल, सावंतवाडी। शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये डी फार्म, बी फार्म, एम फार्म, फार्मास्युटिकल केमिस्ट्री, फार्मास्युटिकल क्वालिटी अशुरन्स, फार्मॅकॉलॉजी, DMLT, कालावधी 1.5 वर्ष। प्रथम वर्ष अभ्यासाकरिता प्रवेश घेण्याची सुवर्ण संधी। ITIचं दर्जेदार शिक्षण देणारं कॉलेज लवकरच सुरू। इलेक्ट्रिशियन, वायरमन, ह्युमन रिसोर्सेस एक्झिक्युटिव्ह, जिओ इन्फॉर्मॅटिक्स असिस्टंट कोर्स उपलब्ध। आमची वैशिष्ट्य निसर्गरम्य माडखोल गावात, वेंगुर्ला बेळगाव स्टेट हायवे लगत सुसज्ज शैक्षणिक इमारत, अनुभवी आणि तज्ञ प्राध्यापक वर्ग तसेच अद्ययावत आणि सुसज्ज प्रयोगशाळा, वर्गखोली, ग्रंथालय, विद्यार्थ्यांकरिता शैक्षणिक कर्ज उपलब्ध, मुला मुलींसाठी हॉस्टेल सुविधा, माफक शैक्षणिक शुल्क तसेच शिष्यवृत्ती सुविधा शासन निर्णयानुसार लागू। पत्ता व्हीपी कॉलेज ऑफ फार्मसी, माडखोल, वेंगुर्ला बेळगाव स्टेट हायवे लगत, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रवेश प्रक्रिया आणि अधिक माहितीसाठी संपर्क 97 63 82 42 45 आणि 94 20 19 60 31।